या प्रकारचा एक पाऊच बघणार आहोत। हा असा पेन्सिलच्या आकाराचा पाऊच। हे पाऊच असे वेगवेगळ्या आकारात जर बनवले तर लहान मुलांना फार आवडतात आणि हा बनवायला अतिशय सोपा आहे। अगदी आपल्याकडच्या उरलेल्या तुकड्यांमधूनही आपण हे असे पाऊच बनवू शकतो। हे असे पेन्सिल पाऊचचे प्रकार आणि शिवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती तुम्हाला पाहायच्या असतील तर आजच्या व्हिडिओमध्ये कमेंट करून जरूर सांगा। आणि माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब जरूर करा। तर यासाठी हे असे काही कापडाचे तुकडे लागणार आहेत। हा लाल रंगाचा एक तुकडा घेतला आहे मी मेन फॅब्रिक म्हणून। याचं माप आहे, रुंदी आहे 10 इंच आणि याची उंची घेतली आहे 7 इंच। या काही पट्ट्या आहेत, तर याची उंची आहे 2.5 इंच आणि अशी रुंदी आहे 10 इंच। ही एक पट्टी आहे काळ्या रंगाची, याची उंची आहे 2 इंच आणि अशी रुंदी आहे 10 इंच। या दोन ज्या पट्ट्या आहेत तर या 1.5 इंच उंचीच्या आहेत आणि 10 इंच रुंदीच्या आहेत। ही एक 8 इंच मापाची चेन घेतली आहे। हा एक स्पंज आहे आणि हा एक अस्तरचा तुकडा। या दोन्हींची माप 12 बाय 12 अशी आहेत। सुरुवातीला हे असं अस्तर, यावर हा स्पंज आणि यावर हे लाल रंगाचं मेन फॅब्रिक असं ठेवून घ्यायचं आहे आणि याला इथं चारही बाजूंनी अशा टाचण्या लावून घ्यायच्या आहेत। या इथं 10 इंच रुंदीवर आपल्याला काही मार्किंग करायचं आहे, तर असं 1-1 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे। आणि इथं असं पट्टीने रेषा आखून घ्यायच्या आहेत। या मार्क केलेल्या भागावर आता आपल्याला टिपा देऊन घ्यायच्या आहेत। त्याआधी सांगण्यासारखं म्हणजे आपण जे हे रंगीत कापडाचे तुकडे घेतले आहेत तर याच रंगाचे आपल्याला हे दोऱ्यांचे रीळ लागणार आहेत आणि ही टीप देताना आपण इथं काळ्या रंगाचा रीळ वापरलेला आहे। ही टीप इथपर्यंत दिल्यानंतर हे कापड असं वळवून घ्यायचं आणि अगदी याच्यात शेजारी दुसरी टीप देऊन घ्यायची आहे। या अशा सर्व टिपा देऊन झालेल्या आहेत। आता हा 2.5 बाय 10 इंचाचा तुकडा आपल्याला इथे जोडायचा आहे। हा तुकडा असा यावर ठेवायचा आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे। ही अशी इथे एक टीप देऊन झालेली आहे। आता हा तुकडा आपण याला आधी जोडू शकलो असतो आणि क्विल्ट करू शकलो असतो, परंतु हा तुकडा नंतर जोडल्यामुळे काय होतं इथं की या टिपा आपल्या या खाली पक्क्या होऊन जातात। ही पट्टी अशी वरच्या दिशेला दुमडून इथं आपण एक दाबटीप देऊन घेणार आहोत आणि त्यासाठी या मॅचिंगच्या दोऱ्याचा वापर करणार आहोत। ही अशी दाबटीप दिल्यानंतर इथं आपल्याला हा 2 बाय 10 इंचाचा तुकडा जोडायचा आहे। इथं असं ठेवून इथे एक टीप देऊन घ्यायची आहे। ही टीप दिल्यानंतर ही पट्टी अशी वरच्या दिशेला वळवायची आणि या पट्टीच्या रंगाचा दोरा वापरून इथे एक दाबटीप द्यायची आहे आणि कडेला इथंही एक टीप देऊन घ्यायची आहे। ही पट्टी अशी जोडून झाली आहे। आता आपल्याला हे जास्तीचा स्पंज, दोरे, कापड कट करून हा 9.5 इंच रुंद आणि उंची अशी 10.5 एवढी भरली पाहिजे। या मापामध्ये आपण हे बाकीचं कापड आणि स्पंज कट करून घेणार आहोत। हा आपला पेन्सिलचा समोरचा भाग तयार झालेला आहे, हा असा। आता आपल्याला हा पेन्सिलचा मागचा भाग तयार करायचा आहे। यासाठी या 2 रंगाच्या पट्ट्या घ्यायच्या, ही काळी आणि पांढरी पट्टी घेतलेली आहे। तर या रंगाची पट्टी अशी इथं ठेवायची आणि इथे एक टीप देऊन घ्यायची। ही अशी पट्टी जोडून झाल्यानंतर यावर ही 1.5 बाय 10 इंच रुंदीची पट्टी अशी ठेवून घ्यायची आणि इथे एक टीप द्यायची आहे
आणि ही पट्टी जोडताना इथं वरती पांढऱ्या रंगाचा रीळ वापरायचा आहे. ही टीप दिल्यानंतर ही पट्टी अशी वरच्या दिशेला वळवायची आणि आधी इथं एक दाबटीप देऊन घ्यायची. नंतर ही पट्टी वरच्या दिशेला अशी थोडीशी आतमध्ये वळवून इथं एक टीप देऊन घ्यायची आहे. पेन्सिलचा हा आपला खालचा भाग तयार झालेला आहे. आता याला आपल्याला इथं असं दुमडायचं आहे आणि इथं आपल्याला टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. टाचण्या लावताना अशा मध्यभागी लावायच्या. इथं आपल्याला चेन लावून घ्यायची आहे आता, पण त्याआधी इथं काय आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर या भागाचा आपल्याला आधी मध्य काढायचा आहे. इथं मध्यावर असं मार्किंग करून घ्यायचं. वरतून खाली अर्धा इंचावर मार्किंग करायचं आणि अशी रेष आखून घ्यायची. आता खालच्या दिशेपासून इथं वरती 7 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि याही बाजूला 7 इंचावर मार्किंग करायचं आहे. आणि हा जो मध्य आहे इथपासून तर या मार्किंग केलेल्या भागापर्यंत अशी रेष आखून घ्यायची आहे. हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आता असं हे मार्किंग करून झाल्यानंतर इथं आपण अशी चेन जोडून घेणार आहोत. तर ही 7 इंचाचं जिथं मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरती थोडंसं असं अर्धा इंच ही चेन ठेवायची आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. आणि ही टीप देताना हे लक्षात घ्यायचंय की हे रनरचं टोक असं वरच्या दिशेला असलं पाहिजे. ही चेन जोडताना इथं मशीनला वरती लाल रंगाचा दोरा वापरायचा आहे. ही चेन अशी उलटवून इथे एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता या दुसऱ्याही बाजूला ही चेन जोडून घ्यायची आहे. आणि चेन जोडताना हे लक्षात घ्यायचंय की या ज्या आपण वेगवेगळ्या रंगाच्या पट्ट्या लावलेल्या आहेत याची शिवण अगदी अशी एकमेकांवर आली पाहिजे. त्यासाठी आपण इथं अजून एखादी टाचणी लावू शकतो. आणि अशा पद्धतीने ही चेन इथं जोडून घ्यायची आहे. चेनच्या याही बाजूला इथे आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. ही दाबटीप देताना इथली टाचणी काढू आपण, म्हणजे आपल्याला व्यवस्थित अशी एक दाबटीप देता येईल. इथं ही दाबटीप पूर्ण करताना हा खटका या सुईच्या खाली आला नाही पाहिजे हे लक्षात घ्यायचं. ही चेन जोडून झाल्यानंतर खालच्या दिशेला इथं आपल्याला एक टीप द्यायची आहे. तर ही टीप देताना हे दोन्ही टोकं एकत्र करायचे व्यवस्थित आणि इथे एक टीप द्यायची आहे. खाली इथं टीप देताना तुम्ही पायपिंगही जोडू शकता. खालच्या दिशेला अशी पायपिंग जोडून झालेली आहे. आता वरती हे जे आपण मार्किंग केलं होतं इथं आपल्याला एक टीप देऊन घ्यायची आहे अशी. आणि ही टीप देताना ही चेनची टोकही आपल्याला बंद करून घ्यायची आहेत.
या प्रकारे अशी तिरपी टीप द्यायची आहे। इथं तुम्ही 2दा टीप देऊन पक्क करू शकता। या टिपा दिल्यानंतर हा बाजूचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे। ही अशी टीप दिल्यानंतर ही तसनी काढून घ्यायची आहे। हा पाऊच आता आपण उलटवून घेणार आहोत। व्यवस्थित अशी याची टोकं काढून घ्यायची आहेत। छान हा असा पेन्सिल पाऊच तयार झालेला आहे आपला। याची लांबी ही अशी 9 इंच तयार आहे आणि याची रुंदी जवळपास 5 इंच तयार झालेली आहे। यामध्ये स्पेसही भरपूर आहे, खूप सारं सामान याच्यामध्ये बसू शकेल। हे असेच नवनवीन आकाराचे किंवा प्रकारचे पाऊच तुम्ही घरी बनवू शकता। अगदी उरलेल्या छोट्या छोट्या तुकड्यांपासून बनवू शकता। ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अगदी बारकाव्यांसकट माहिती दिलेली आहे। आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या ओळखीच्या लोकांमध्ये हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।